नमस्कार, रुचकर स्वाद या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अगदी कोणालाही बनवता येईल अशी कुरोडी, आणि ते ही फक्त दोन साहित्यामध्ये. ना आपल्याला तुरटी लागणार आहे किंवा खाण्याचा सोडा किंवा पापडखार, आपण काहीही टाकणार नाही आहोत. आणि आवर्जून म्हणजे जे की आपण पट्टीचे पापड वगैरे केले किंवा जे तांदळाचे पापड करतो त्याच्यामध्ये एकदम मस्त असे होते चवीला पण, आणि वर्षभर तुम्ही टिकून ठेवून कधीही खाऊ शकता. एकदा बनवून ठेवले की ती वर्ष दोन वर्षापर्यंतसुद्धा म्हणजे व्यवस्थित राहते. तर त्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. आणि साहित्य हे अगदी मोजकंच आहे, दोनच वस्तूपासून आपण ही कुरडई बनवणार आहोत किंवा कुरवडी बनवणार आहोत. तर ह्या वाटेनं तीन माटी घेतलेलं आहे तांदळाचं पीठ, आणि हे जी तांदळाचं पीठ आहे ती मी एकदमच दळून आणलं होतं, मी गेल्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं. तर याच्यामध्ये आता लॉकडाऊन आहे त्याच्यामुळे मी एकदमच दळून आणलं होतं. आदल्या दिवशी संध्याकाळी भिजायला घातले तांदूळ, सकाळी ते दोन तीन पाण्यानं धुतले, उन्हामध्ये वाळवले, नंतर दळून आणलेत. ते पीठ आहे हे. आणि अशा प्रकारे जर तुम्ही केलं तर एकदम तुम्हाला म्हणजे व्यवस्थित असं पांढरं शुभ्र पण कुरोडे असो ना कुठलेही पापड असो, आणि चवीला पण छान लागतील आणि फुगतात पण ही छान. त्यामध्ये जास्त असं काही घालायची गरज नाही पडत, आणि ही मीठ चवीनुसार घेतलेलं आहे मी. तर आता आपण आणि ह्याचं प्रमाण जे आहे कुरोडी बनवायचं किंवा पाण्याचं ते आपण पाहणार आहोत. ते अगोदर हे पीठ जे आहे ते व्यवस्थित हे करून घेऊयात, मिक्स करून घ्यायचं आहे. तर साधारण ही 1/4 किलो असेल तांदळाचं पीठ. ही वाटी तीन वाट्याचं घेतल्या, ही छोटी वाटी आहे अशा प्रकारे. तर ही तीन वाटी घेतले तर 1/4 किलो पीठ होतं. आणि मीठ जे आहे ते आपण नंतर पाण्यामध्ये टाकणार, म्हणजे आदनमध्ये टाकणार आहोत. तर याच्यामध्ये पाणी टाकून घेऊयात. तीन वाटी पाणी टाकायचं आपल्याला. आणि कसं आहे, तांदूळ जुनं आणि नवं याच्यामध्ये बराचसा फरक आहे पाण्यासाठी. हे दोन वाटी झाले, हे तीन वाटी. हे आता आपण मिक्स करून घेऊयात. आणि कसं आहे, तुम्ही मोजून जर घ्याल असं पीठ वगैरे किंवा साहित्य तर रेसिपी जी आहे ती अजिबात बिघडणार वगैरे नाही, किंवा म्हणजे कमी जास्त होणार नाही. अंदाजे घेऊन जर रेसिपी कराल तर मग काहीतरी थोडंफार प्रॉब्लेम चवीत होईल किंवा करताना होईल, त्याच्यामुळं मोजूनच घ्यायचं आहे. आता ही मी समजा ह्या छोट्या वाटीने घेतले, तुम्ही मोठ्या वाटीने घ्या. आणि त्या वाटीनं जरी मोजून घेतलात तरी त्याच वाटीनं पाणी वगैरे प्रमाण टाकायचं आहे. आपण तीन वाटी पाणी टाकलं होतं, आणि ही मी जुनं तांदूळ घेतलेलं आहे. जुनं तांदळाला पाणी बऱ्यापैकी लागतं आणि ते अशीच छान लागते. हे अशा प्रकारे
आणि खाली करपात वगैरे नाही कुकरमध्ये, आणि अगदी पटकन शिजले जाते आणि छान शिजते, त्यामुळे कुरवडे छान फुलतात. जसं की आपण गव्हाचं वगैरे चिक बनवतो तशा प्रकारे झाले.
एके शेवग्यामध्ये ह्या अशा फिरवायच्या, 8 कुरवड्या निघतात अशा प्रकारे मी करून घेते आणि सुकल्यानंतर मी तुम्हाला दाखवते। तुम्ही पाहू शकता तर अशा प्रकारे आपल्या कुरवड्या तयार झालेल्या आहेत आणि जे की आपण केलेले आहेत फक्त आणि फक्त तांदळाच्या पिठाच्या, त्याच्यामध्ये कुठलंही काहीही ॲड केलेलं नाही मी, एकदम मस्त असं झालेले आहेत बघू शकता। आणि जर का समजा थोडंसं पातळ जर वाटलं म्हणजे हटताना वगैरे, तर त्यावेळेस ज्यावेळेस तुम्ही कुकरमध्ये करत असाल त्यावेळेस थोड्या वेळ गॅस स्लो ठेवून त्याच्यामध्येच असं हटत राहायचं, म्हणजे पाणी जे आहे ते थोडंसं कमी होतं आणि जे आपण चीक म्हणायचं म्हणजे जे चीक घेतलेलं आहे ते थोडंसं घट्ट होत चालतो किंवा जास्त शिजतो पण, आणि थोडंसं कोरडं झाल्यासारखं होतं आणि नाही तर तुम्हाला एकदम टाईटच असं पाहिजे असेल, म्हणजे एकदम काड्या अशा व्यवस्थित निघल्या पाहिजेत असं वाटत असेल, तर एकच कप किंवा दीडच कप पाणी घाला आधान ठेवताना आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये हटवून घ्या, म्हणजे एकदम असं व्यवस्थित होतं। आणि पाणी जेव्हा आपण त्याच्यात टाकलं होतं तर ते पाणी थोडंसं कमी वापरायचं म्हणजे व्यवस्थित होतील का, तर थोडंसं म्हणजे मला अगोदर जेव्हा एक ही कुरवड्या केल्या त्याच्यानंतर थोडंसं वाटलं मला, त्याच्यानंतर मग परत थोड्या वेळ गॅसवर ठेवून थोड्या वेळ अजून असंच हटवून घेतलं कमी गॅसवर, मग व्यवस्थित जरा कोरडं झाल्यासारखं झालं म्हणजे सुट्ट्या सुट्ट्या व्हायला लागले ते काड्या, त्याच्यानंतर मग मी बनवून घेतल्या आणि हे 2 दिवस म्हणजे सुकायला लागले ह्याला व्यवस्थित। आता आपण हे तळायला घेऊयात आणि हे जे आहे जसं की आपल्या ह्याच्या कुरवड्या आहेत गव्हाच्या तशा एवढ्या शुभ्र होत नाही, जरा पिवळसर होतात ह्या कुरवड्या ह्याच्या तांदळाच्या, आणि ह्याच्यात आपण काहीही टाकलेलं नसल्यामुळे म्हणजे ज्यावेळेस आपण 1 दिवस तांदूळ भिजवलं होतं त्याच्यामुळे ह्या जी कुरवड्या आहेत ती फुगतात छान, म्हणजे ही प्रोसेस नंतर करायच्या वेळी अगोदर झालेली आहे त्याच्यामुळे। तर चला तर आपण तळायला घेऊयात। आणि ही थोडीशी मी मोठी केली होती म्हणजे मोठी काडी म्हणजे पाटी लावली होती आणि निम्मे आहेत ते छोट्या काडीच्या केल्या तर निम्मे मोठ्या काडीच्या केल्या होत्या, पण ही सुकल्यानंतर एकदमच बारीक झाल्या, पण बघूयात कशा फुलतात ते। पण हे तेल गरम झालेलं आहे नका। व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद।